महिला डॉक्टरच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले। बीडमधल्या मूळ गावी शोकाकुल वातावरणामध्ये अंत्यविधी पार पडलाय। हातावर सुसाईड नोट लिहून तिने आत्महत्या केली। 8 तासांनंतर कवडगाव बुद्रुक गावामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले। फलटणमध्ये आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरच्या पार्थिवावर बीडमधल्या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले। डॉक्टर महिला माझ्या मतदारसंघातली आहे। कोटरबन म्हणून तिचं गाव आहे। तिचे आई वडील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातले आहेत आणि अतिशय कष्टाने त्यांनी या मुलीला शिकवलेलं आहे। सध्या ते कुटुंबीय फलटणमध्ये आहेत किंवा कुठं आहेत, ते गावाकडे परत आज आल्यानंतर मी त्यांची वैयक्तिकरित्या आमदार या नात्यानं भेट घेऊन त्या कुटुंबाशी चर्चा करणार आहे, त्यांचं म्हणणं ऐकून घेणार आहे आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे पुढील आमदार म्हणून मी काय कारवाई करायचं ते मी ठरवणार आहे।